लोकशक्ति न्यूज नातं विश्वासाचं। या बातमीचे प्रायोजक आहेत कायनेटिक ग्रीन निदा ईव्ही इलेक्ट्रिक बाइक सोलापूर। अक्कलकोट गाणगापूर रोडवर कारचा भीषण अपघात झाला असून यामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला आहे। अपघातात 4 महिलांचा समावेश असून एक चालक आहे। देवदर्शनासाठी जात असताना हा अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे। विश्वसनीय सूत्रानुसार अहमदनगरहून गाणगापूरला दर्शनासाठी कारने महिला आल्या होत्या। देवदर्शन झाल्यानंतर गाणगापूरहून अहमदनगरला जात असताना हा अपघात झाला। चालकाचे गाडीवरचे नियंत्रण सुटल्याने गाडी झाडावर आदळली। हा अपघात इतका भीषण होता की जागीच 5 जणांचा मृत्यू झालाय। अपघातातील मृतांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी कर्नाटक मधील अफजलपूर शासकीय रुग्णालयात नेण्यात आले आहेत। घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून अधिक तपास कर्नाटकातील अफजलपूर पोलीस करत आहेत। खास सोलापूर जिल्ह्यातील असंख्य ग्राहकांच्या आग्रहास्तव आता कायनेटिक ग्रीनचे शोरूम सोलापूर शहरात। होय, कायनेटिक ग्रीनचे भव्य शोरूम निदा ईव्ही आता सोलापुरात। मागील 60 वर्षांपासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या कायनेटिक कंपनीची झिंग आणि झूम ई बाईक आता बाजारात। विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांच्या मनामनात असणारी कायनेटिक ई बाईक आता निदा ईव्हीच्या शोरूम मध्ये। पेट्रोलची गरज नाही, लायसन्स आरटीओ रजिस्ट्रेशन आणि पासिंगचीही गरज नाही। पर्यावरण पूरक आणि प्रदूषण मुक्त सर्वांना परवडेल अशी शानदार सवारी कायनेटिक झूम आणि कायनेटिक झिंग आता सोलापूरच्या निदा ईव्ही शोरूम मध्ये उपलब्ध। आजच बुक करा आणि व्हा पेट्रोल मुक्त ई बाईकचे मालक। आमचा पत्ता निदा ईव्ही 13 विश्रांत नगर ईएसआय हॉस्पिटल समोर होडगी रोड सोलापूर। संपर्क 83 90 90 42 35।